आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ? ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे काजू पिकाला शासनानं प्रति किलो 200 रुपये हमी भाव द्यावा अशी मागणी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अण्णा केसरकर यांनी केली आहे. याबाबतची माहिती त्यांनी पत्रकार परिषदेत दिली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं 100% अनुदानामध्ये काजू लागवड जी आम्ही शेतकऱ्यांनी केली त्या काजू लागवडीला किंवा सुपारीला, आंब्याला, ह्या कुठल्याही फळाला आमच्या या ठिकाणी शासनाचा हमीभाव मिळालेला नाही, शासनाने हमीभाव दिलेला नाही. आणि म्हणून शेतकऱ्याच्या संघटनेच्या वतीनं कृषी मंत्र्यांच्या समोर आज आम्हाला 200 रुपये प्रति किलो हमीभाव शासनाने द्यावा ह्या पद्धतीची मागणी आम्ही त्यांना निवेदन देऊन त्या ठिकाणी केलेली आहे. ही मागणी करत असताना 200 रुपये का देण्यात यावे, कारण शेतकऱ्याला खर्चच 80 रुपये ते 90 रुपये किंवा 110 रुपयापर्यंत 1 किलो काजू गोळा करणे आणि त्याचं उत्पादन करणे याच्यासाठी खर्च येतो. मग शेतकऱ्याकडचा काजू व्यापारी, स्थानिक जे व्यापारी असतात ते 150 रुपयानं काजू खरेदी करतात. 10 रुपये किंवा 15 रुपये किलोमागे त्या शेतकऱ्याला मिळतात. त्याच्यात त्याचा खर्च निघू शकत नाही, त्याची मजुरी निघत शकत नाही. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाने आम्हाला 200 रुपये पर किलो काजू हमीभाव द्यावा अशी मागणी आम्ही कृषी मंत्र्याकडे त्या दिवशी 13 तारखेला केली. आणि त्या संदर्भात कृषी मंत्री म्हणाले तुमच्या जिल्ह्यातून आणखी शेतकरी कार्यकर्त्यांकडून निवेदन आमच्याकडे प्राप्त झालेले आहे. मी म्हटलं जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून तुमच्यासमोर ही मागणी करतोय की त्यांनी विचाराधीन आम्ही करून त्या संदर्भातला आम्ही निर्णय योग्य वेळी घेऊ अशा पद्धतीचं त्याने आश्वासन जिल्हाध्यक्ष कृषी शेतकरी संघटना म्हणून त्याने आणि ह्या भागाचे शिक्षण मंत्री म्हणून आम्हाला त्याने आमच्यासमोर हे प्रॉमिस त्याने दिलेलं आहे. त्याची अंमलबजावणीची वाट आम्ही बघतो. ज्याप्रमाणे गोवा राज्याने 150 रुपये किलो हा हमीभाव गोव्यात दिला, म्हणजे महाराष्ट्रामध्ये 200 रुपये हमीभाव देण्याची जबाबदारी महाराष्ट्र सरकारची आहे आणि ती त्यांनी जबाबदारी पार पाडावी अशा पद्धतीची मागणी केलेली आहे. म्हणून गोव्यामध्ये तुमच्या माहितीसाठी आणि जनतेच्या माहितीसाठी सांगतो की गोव्यामध्ये ऑस्ट्रेलिया आणि तो जो परिसर आहे त्या भागातून 5 बोटी काजू आज गोव्यामध्ये येऊन पडलेला आहे. आणि त्याच्यातला काही काजू 8 ते 10 ट्रक आमचा बांदा आणि अरुंदा हा जो परिसर आहे तिथल्या व्यापाऱ्यांनी आपल्या गोडाऊनमध्ये आणून गोडाऊन स्टॉक केलेला आहे. तो काजू यांना या ठिकाणी 65 ते 70 रुपये किलो ऑस्ट्रेलियाहून काजू पडतो 1 किलो. मग आमच्या किलोला त्यामुळे भाव किती दिला जाणार? त्याच्यामुळे स्थानिक बाजारपेठे हमी भाव नसल्यामुळे आम्हाला 130, 120 इथपर्यंतच हमी बाजार भाव दिला जातो आणि प्रामुख्याने शेतकऱ्याचं नुकसान होतं. ते नुकसान होऊ नये आत्ताच्या परिस्थितीमध्ये फवारणी करण्यासाठी दिली जाणारी औषधं ही सुद्धा भेसळ आहे. ही यांचा परिणाम काजूच्या मोहरावरती होत नाही, कीटकावरती होत नाही. म्हणून ही आमची मागणी, रास्त मागणी शेतकऱ्यांची 200 रुपये हमीभाव द्या अशा पद्धतीची मागणी आहे. ती मागणी आम्ही भविष्यामध्ये आणखी शासनासमोर लावून धरणार आहोत. आणि त्यासाठी आंदोलन करावं लागलं, शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरावं लागलं तरी आम्ही याच्यामध्ये उतरणार आहोत आणि शासनाला हे 200 रुपये कमीत ते 200 रुपये द्या म्हणून आमची मागणी त्या ठिकाणी राहिली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.